हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल. आज आपण बनवणार आहोत तांदळाची विथ कस्टर्ड खीर. त्यासाठी लागणारे साहित्य: विलायची, तांदूळ धुवून घेतलेले, काजू, बदाम आणि किशमिश, कस्टर्ड पावडर. आपण तांदूळ धुवून घेतलेले तर ते तुपात भाजून घेऊ. मस्त तुपात कमी गॅसवर खमंग भाजून घ्यायचे. भाजले की मिक्सरमधून बारीक काढून घ्यायचे. पाच ते 10 मिनिट लागतात त्याला कमी गॅसवर भाजायला. आपले तांदूळ भाजून झाले, ते बारीक करून घेऊ. तोपर्यंत पातेल्यात तापवायला ठेवलं, त्यामध्ये तूप घालून घेऊ. सॉरी, मी मगाशी सांगायचं राहिले, एक कंटेनर आणखी खोबरं. आता तूप तापवायला ठेवले. आपण यामध्ये किशमिश, बदाम, काजू तळून घेऊ तुपामध्ये. गावरान तूप वापरायचं. आता हे पण आपले तळून झाले, एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता यामध्ये खोबरं घालून घेऊ. खोबरं लालसर गुलाबीसर तळून घ्यायचं. गॅसची फ्लेम थोडी जास्त झाली, कमी करू ती. आणि गुलाबीसर खोबरं झालं की यामध्ये दूध घालून घेऊ. खोबरं आपलं तळून झालंय मस्त. यामध्ये दूध घालून घेऊ. दूध अगोदर उकळून घ्यायचं बराच वेळ, नंतर खिरीमध्ये वापरायचं. दूध उकळलं की टेस्ट छान येते. आता यामध्ये 2 वाट्या साखर घालून घेऊ. आपल्याला जितकं गोड पाहिजे त्या प्रमाणात घालायचं. आपलं दूध जास्त आहे त्यामुळे 2 वाट्या लागतील. 2 लिटर दूध असेल. 2 लिटर दुधाला 2 वाट्या साखर. आता आपण जो मेवा भाजून ठेवला होता तो यामध्ये घालून घेऊ. आणि विलायची पावडर साखर घालून मिक्सरमध्ये बारीक करायची. तांदूळ भात शिजवून पण खीर करतात आणि तांदूळ भाजून मिक्सरमध्ये फिरवून पण करतात. आता आपण विलायची पावडर घालून घेऊ. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ, म्हणजे खाली लागली नाही पाहिजे साखर. आता एका प्लेटमध्ये आपण कस्टर्ड पावडर टाकून घेऊ. त्यामध्ये दूध मिक्स करून घेऊ. याच्या गुठळ्याने बनता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. नंतर एका बाउलमध्ये काढून घेऊ मिश्रण. अशी खीर करून बघा, खूप छान लागते. कस्टर्ड पावडर पूर्ण तांदूळ शिजून झाल्याच्या नंतर घालायची, कारण त्याने घट्टपणा येतो. तांदूळ शिजला जाणार नाही अगोदर टाकले तर. आता आपण वाटलेला तांदूळ घालून घेऊ. अगोदर थोडीशी उकळी येऊ द्यायची. आली उकळी बघा आता.
आता आपण बारीक केलेले तांदूळ यामध्ये घालून घेऊ. आता हे गुठळे होऊ नये म्हणजे व्यवस्थित ढवळून घ्यायचं, कारण उकळल्यामुळं तांदळाच्या पिठाच्या गाठी होऊ शकतात. आता हे थोड्या वेळ शिजू द्यायचं. हे शिजल्यानंतर यामध्ये कस्टर्डचं आपण जे मिश्रण बनवलं आहे ते टाकून घ्यायचं. आपली खीर शिजत आली आता यामध्ये आपण कस्टर्ड घालून घेऊ. बघा, लगेच खीरीला घट्टपणा यायला चालू होतो. ही झाली आपली तांदूळ विथ कस्टर्ड खीर तयार. करून बघा, खायला पण खूप छान लागते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.